भारतीय जनता पार्टी वांद्रे पश्चिम विधानसभा संस्कृतीची खरी ओळख लोककला आणि म्हणूनच छोटासा हा प्रयत्न आजच्या या 3 ऑक्टोबरचा औचित्य साधून आपले लाडके आमदार ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांचा जन्मदिनांक 3 ऑक्टोबर आणि त्याचं औचित्य साधून या ठिकाणी आज या आपल्याला जाखडी नाचाच्या भव्य स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत। या कार्यक्रमाचे कार्यक्रम प्रमुख श्री संतोष पाटील आणि त्यांचं स्लोगन आहे कार्यकर्ता हक्काचा फक्त शेलार साहेबांचा। शाहीर तयारी झाली की कळवा फक्त। कितना नंबर है? एंट्री किती आहे? इको द्या श्रेयस तुमची झाली तयारी शाहीर? तयारीसाठीची वेळ आपली संपलेली आहे। तयारी झाली असेल तर सांगा लगेच। शाहीर किती वेळ लागणार आहे? झाली तयारी? शाहीर इकडे बघा समोर। ओके हॅलो या ठिकाणी अनाजी गुरु साहेब आलेले आहेत। मी त्यांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे। चला तुमचा वेळ सुरू होतोय। शिटी
स्वागतम सुस्वागतम. आज शिवराजोबांच्या वाढदिवसानिमित्त आम्हा काळभैरव कलामंच, कलापथक पनवेल, शाहीर विकास पेरवी आणि संत यांना या ठिकाणी कला सादर करण्याची जी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली त्यासाठी मी आपला शतशः ऋणी आहे. 14 विद्या 64 कलेचा दाता श्री गणरायाला नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो. विद्यादेवी सरस्वतीला नतमस्तक होतो आणि आमच्या या छोट्याशा कलेची सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणाधीश सोईश सर्व गुणांचा तो निर्गुणाचा नमो शारदा चतुर्वार वजा गणपंथ अनंतया राघवाचा सुरांनी तुला विनवितो माझ्या गणराया रे नृत्यकलेच्या इष्टदेवता माझ्या गणराया रे माझ्या गणराया रे माझ्या गणराया रे हृदयी स्मरतो देवा, स्मरतो देवा, स्मरतो
असू दे तुझेच गाणे 21 मोदक सप्त सूर ताल सारे तुलाच वाहिले आणि अखंड तुझे गीत गातो आम्ही भक्त सारे गाणं सादर करतोय लक्ष असू द्या बेडे वाटुडे गायन करतो बेडे वाटुडे गायन करतो दर्शन द्यावे रंगणी नाचावे गणस रंगी यावे रंगणी नाचावे गवळण सादर करतोय लक्ष असू द्या राधा आणि कृष्ण यांचं जे प्रेमसंवाद होत त्यावर हे गीत शक्तितुर्यामध्ये कायमच आपण राधा आणि कृष्णावर शिंतोडे उडवण्याचं काम करत असतो पण ती एक कला आहे पण तरी हा एक रासलीला जे आपण या ठिकाणी सादर करणार आहोत त्यामध्ये दोघांचा गुरु शिष्य संवाद असेल किंवा प्रेम असेल ते कृष्णाने सर्वांवर प्रेम केलं बरेचशा ठिकाणी श्रीकृष्णावर झालेला अन्याय तो त्यांनी सहन केला आणि निमुखपणे जगाशी प्रेमाचं वर्तन ठेवलं म्हणून प्रेमाचं प्रतीक म्हणून कृष्णाला ओळखलं जातं आणि सादर करता लक्ष असू द्या साधा भोळा कान्हा साधा भोळा कान्हा मी यशोधेचा ताना प्रेमाचा वेळा मी दिवाना अग राधे तुझ्या
वेळी राष्ट्रगीत सादर करतोय. प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य उभं केलं ही साधी गोष्ट नव्हती. यदा कदाचित आपली रूपरेषा आजची वेगळी असते, पण छत्रपती शिवरायांनी आपल्या कुटुंबाची, आपल्या परिवाराची पर्वा न शेवटची करता 5 मिनिटं शिल्लक. तर अशा शून्यातून स्वराज्य उभा केल्यानंतर छत्रपती शिवरायांना अनेक समस्या सामोरे आल्या. या गीतातून सादर करता लक्ष असू द्या. कशासाठी आणि मरावे कसे मी विचारू स्वतःलाच हा प्रश्न नेहमी. लघुपांग फेडावया माय भूचे आम्ही मार्ग चालू शिजाऊ सुताचे. म्हणून म्हणतो महाराष्ट्राची धुरा पेडली. हो महाराष्ट्राची धुरा पेडली मावळ्यांनी शिरावर शिवछत्रपतींचा भगवा पडली.
खूप खूप धन्यवाद. शिवाजी महाराज आहे अफजल खान आहे वर मार्गल असतात त्याचा वर्क करा शाहीर जरा आपण व्यासपीठावर यायचं आहे. शाबास यानंतर होणारा नाच आहे जय हनुमान नाच मंडळ जामृत खान. ते या ठिकाणी उपस्थित नाही आहेत. त्याबद्दल कोंढे देवळाची वाडी नाच मंडळ या ठिकाणी सादरीकरण करणार आहेत. कृपया आपण आपली लगेच तयारी करून घ्या. जय हनुमान नाच मंडळ या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळं पुढील नाच मंडळ त्यांना आपण लगेच संधी देतो. कोंढे देवळाची वाडी नाच मंडळ शाहीर तुषार पंधेर. थोडासा कार्यक्रमामध्ये बदल. या ठिकाणी कोठे देवळाची वाडी नाच मंडळ यांचे शाहीर आहेत तुषार पेद्रे. तर कृपया आपण या ठिकाणी आपलं सेटिंग करून घ्यायचं आहे. खरोखरच एक सुंदर कलाकृती या ठिकाणी काळभैरव कला मंच पनवेल शाहीर विकास पेरबी यांनी अतिशय म्हणजे संगीतबद्ध अगदी त्यांनी गायलेला आहे आणि त्या संगीतबद्दला तितकी साथ त्यांच्या बुलबुलवाल्याने दिली असल्यामुळे अतिशय सुंदररित्या त्यांचा डान्स झालेला आहे, नाच झालेला आहे. तर त्यांना पूर्ण धन्यवाद देतो. चला कोंढे देवळाची वाडी नाच मंडळ शाहीर तुषार पंधेरे. चला लवकर. कोंढे देवळाची वाडी नाच मंडळ आपण कृपया या ठिकाणी यायचं आहे. 3 नंबरचा नाच मंडळ या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे ही संधी आपल्याला देण्यात आलेली आहे. तरी आपण या संधीचं सोनं करावं. चला त्याला येऊ द्या आतमध्ये जरा प्लीज. कोंढे देवळाची वाडी नाच मंडळ. पुढचं जे नाच मंडळ आहे श्री काळभैरव नृत्य कला पथक. कृपया तयार राहायचं आहे. मध्ये जास्तीत वेळ जाणार नाही याची आपण दक्षता घ्या. 2 सादरीकरणाच्या मधला जो वेळ आहे तो आपण थोडासा वाचवण्याचा प्रयत्न करूया. पुढचं जे कलामंच आहे श्री काळभैरव नृत्य कला पथक. कृपया आपण तयार राहायचं आहे. Hello, chief. Hello. Hello, chief. Hello. Hello, chief. Hello. Hello, chief. हॅलो भारतीय जनता पार्टी वांद्रे विधानसभेच्या वतीने सर्व नाच मंडळाचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. Hello, chief. आपले लाडके आमदार Hello. मंत्री महोदय सन्माननीय आशिष राजी Hello. यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी Hello. हा जागरण नृत्य सामना आयोजित केलेला आहे. Hello. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा सामना या ठिकाणी आयोजित आहे. उपस्थित सर्व मान्यवर या ठिकाणी हार्दिक स्वागत. सर्व कलाकार या ठिकाणी हार्दिक स्वागत. कोकणातील कला जागरण नृत्य हे पारंपरिक नृत्य आहे आणि गौरी गणपतीला याचा मोठ्या प्रमाणात सुरुवात होते आणि सातत्याने हा पुढे सण साजरा होतो आणि या कलावंतांना या सणामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी असते. खेड्यापाड्यातून ही कला ही या ठिकाणी आपली सादर करत असतात. त्यांच्याच माध्यमातून ही कला अविरत या ठिकाणी आहे आणि अशीच ती पुढे राहील. त्यासाठी कलाकार महोदय हे सातत्याने आपले प्रयत्न करत असतात. आजकाल जागृत हे खूप
लोकांना परवडत नाही, त्यामुळे लोक आता कुटुंबामध्ये या नागरिकत्वाचा सामान ठेवतात. कलगी तुला म्हटलं की थोडा त्या माईकला आवाज कमी आहे. हॅलो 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 इको थोडंसं हॅलो हॅलो हॅलो. चला या शाहीर कला मंचाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना ही कला पाहता येते आणि अशीच उपस्थिती राहिली तर कलाकारांना स्वतः त्याचा स्फूर्तपणे ही तुमच्यामध्ये व्यक्त येत नाही, कला सादर करावी. तयार आहात शाहीर? चला थोडंच सेकंड बोलू. तर मला झोके सोडव ना, तरी मजा घेतो बरं का. हॅलो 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 चेक हॅलो चेक हॅलो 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 हॅलो. सुरुवात झालेली आहे. चला आपली वेळ सुरू होते. सुस्वागतम सुस्वागतम. आम्ही मूळ गावी कवी बाबू रंगेले घराण्यातील श्रीधर कवी वासुवाणी यांचे पट्ट शिष्य कैलासाचे शंकर पंधरे सर तुकाराम सुवाण यांचे पट्ट शिष्य महाराष्ट्र भूषण लोकशाहीर मधुकर पंधरे माझे वडील आज या ठिकाणी आहेत. त्यांचा मी शिष्य शाहीर तुषार मधुकर पंधरे गाव मध्ये जळवी तालुका लांजा कोणी गाव मित्र मंडळ संगमेश्वर देवळा शिवाडी ही शाखा घेऊन मी माझा कार्यक्रम सुरुवात करतो.
Bye.
बोल श्री गजानन बोल गावदेवी बोल दूर अखंड हरदास वालीचा शीघ्र कवी वासुमाणी यांचा छत्रपती शिवाजी महाराजांची जय.
मुरलीच्या स्वारारी अनयाची गवळण राधा माझ्या प्रेमातली राणी अनयाची गवळण राधा माझ्या सवरगड गवळण झालेले आहे. निसर्ग वाचवा या पदाचा माझा आशय विषय आहे. लक्षात ठेवा. फोडला माय भुले ताव फोडला जाण खरा स्वर्ग वाचवा
माया भूमी
विराट जातो. श्री संतोषजी पाटील साहेब, श्री संतोषजी पाटील साहेब, विचारकांचे थोर नेतृत्व तुमचं तेजस्वी छान. मंत्री आशिष भाऊ शेलार साहेब, तुम्हीच आमच्या कोकणकरांचा अभिमान. वाढदिवसाच्या लाखात शुभेच्छा देतो शाहीर तुषार आहे त्यांच्या हृदयस्थान. आणि सदैव झळकत राहो तुमच्या पाटील साहेब यशाचा मान सन्मान. धन्यवाद. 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 यापुढील नृत्य कला पदक आहे श्री काळभैरव नृत्य कला पदक. कृपया आपण तयार राहायचं आहे, लगेचच आपण या ठिकाणी यायचं आहे. काळभैरव नृत्य कला पदक आणि तदनंतर भैरी भवानी नृत्य कला पदक आपण देखील तयार राहायचं आहे. हॅलो हॅलो, शाहीर तुषार पेद्रे, आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. शाहीर